हे गौरीचं आणि काय महत्त्व आहे आणि काय ख्याती आहे या गौराईची, कशा प्रकारे पूजा तुम्ही इथे सगळेजण मिळून करता? आज मी भावना म्हाडसे ठाण्यामध्ये वागळे स्टेटमध्ये अंबिकानगर इथे राहते. आज आमच्या गौरीला पूर्ण 40 वर्ष झालेली आहेत. आज ही गौर नवसाची म्हणून माझ्या आईने नवस केला होता की मला जर मुलगी झाली तर मी ही गौराई बसवेन. त्याप्रमाणे त्याच वर्षी आईला म्हणजे माझी बहिणीचा जन्म झाला आणि मग त्या वर्षापासून जी गौर बसवली आहे ती 40 वर्षात पूर्ण झालेली आहे त्या गौरीला. आणि ह्या गौराईचं असं महत्त्व आहे पूर्ण म्हणजे 16 नंबरपासून तर अंबिकानगरमध्ये नेमक्याच गौरी आहेत आणि फक्त आमच्या घरी गौर बसली जाते इथे वागळे स्टेटमध्ये 16 नंबरला. तर पूर्ण एरियातली जेवढी आहेत महिला मंडळ तेवढं वंशासाठी पूर्णतः माझ्याकडेच असतात. सगळ्याजणी इकडेच येतात. कमीत कमी 100 ते 150 महिला ओसा काढण्यासाठी गौरीचा ह्या ओसा करतात. त्याच्यामुळे हिची ख्याती खूप म्हणजे सगळ्यांना नवसाला पावणारी अशी मानली जाते गौर आमची. की तेरडा वगैरे फुलं तेरडा आपण घेऊन येतो, जो मार्केटमध्ये जे फुलं वगैरे फुलोरा असतो गौरीचा तो फुलोरा आणला जातो सकाळी आणि दुपारी त्याची पूजा करून गौराई चालवली जाते. म्हणजे पावलाने तिला आत घेतली जाते, तिला कळशीमध्ये तिची स्थापना केली जाते. आणि ही कळशी ही तुम्ही गौर बघताय तुम्ही, याच्या आतमध्ये आई गौराईला फुलोरा आहे तो कळशीमध्ये ठेवून त्याची पूजा केली जाते आणि फुलोऱ्यावर मग ही गौर स्टँडवर उभी केली जाते. आणि हा मुखवटा असतो, हा मुखवटा आईच्या म्हणजे पूर्ण धडावर उभा केला जातो. मग आईला सजवली जाते गौराईला. गौराईला ही प्रार्थना करेल की आता तर करोनाचं सगळं दुष्परिणाम निघून गेलेलं आहे, तर असं मी सांगेल की आई गौराई आणि गणपती राया की आमच्या देशावर असं पुन्हा कधी संकट येऊ नये आणि सगळ्यांना सुखाची ठेव, सगळ्यांना आशीर्वाद दे. तुझ्या सगळ्यांना परिवारांना सगळ्या माझ्या भारतीय जनतेला पूर्ण भारतात जेवढी जनता आहे त्यांना मी आई गौराईकडे मागणी मागेल की त्यांचं सगळ्यांचं सुखाचं संसार होऊ दे, सुखाचा आशीर्वाद दे आई त्यांना आणि सगळ्यांना पाठीशी उभी राहा आणि कुठलंही संकट त्यांच्यावर येऊन देऊ नको, एवढीच माझी गौराईवर प्रार्थना आहे.